ताजा आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी News24 सह्याद्रीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर. नमस्कार, आपण पाहत आहात News24 सह्याद्री. घेऊयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. शेवगावकरांपुढे मोठा पाणी प्रश्न निर्माण झालाय. पिण्याचे पाणी पिवळसर व दुर्गंधीयुक्त येत असल्याने येथील नागरिक त्रस्त झाले आहेत. या पाण्यामुळे अनेकांना गॅस्ट्रोसारखे आजार देखील होत आहेत. त्यामुळे किमान पिण्याचे पाणी तरी स्वच्छ देण्यात यावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. 8 ते 10 दिवसाला पाणी सोडले जाते तरी पिण्याचे शुद्ध पाणी मिळत नसल्याची तक्रार नागरिक करत आहेत. पारनेर तालुक्यातील रमाई घरकुल योजनेअंतर्गत 355 लाभार्थ्यांच्या खात्यावर 65,90,000 रुपये अनुदान वर्ग झाल्याची माहिती पंचायत समिती सदस्य सुप्रिया साळवे यांनी दिली आहे. रमाई आवास योजनेचा निधी मागील 7 ते 8 महिन्यांपासून रखडल्याने तालुक्यातील अनेक लाभार्थी या योजनेपासून वंचित होते. त्यामुळे अनुदान मिळावे अशी मागणी पंचायत समिती सदस्य साळवे यांनी केली होती. यामुळे अडचणीत आलेल्या सर्व लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला असून अनेकांच्या घरांची स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहेत. रमाई आवास योजनेचा मंजूर व पूर्ण घरकुल लाभार्थ्यांनी आपल्या बँक खात्यावर घरकुल योजनेचा निधी वर्ग झाल्याची खातरजमा करावी. बँक खात्यासंदर्भात अडचणी असल्यास शक्य तितक्या लवकर पारनेर पंचायत समितीच्या बांधकाम घरकुल विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन सुप्रिया साळवे यांनी केले आहे. 16 नोव्हेंबर 2020 पासून साई मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी खुले करण्यात आले. तब्बल 71 दिवसांमध्ये 12,02,162 भाविकांनी साईंचं दर्शन घेतलंय तर 10,25,000 लोकांनी साई प्रसादालयात भोजनाचा लाभ घेतला असल्याची माहिती साई संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र ठाकरे यांनी दिली आहे. साई बाबा संस्थान की ओर से चलाने जाने वाला श्री साई बाबा का मंदिर 16 नवंबर 2020 से भक्तों के दर्शन के लिए खोला गया है. इस 25 जनवरी तक 71 दिनों में साहिबा संस्थान को चढ़ावे के रूप में 32,03,42,900 रुपये इतने चढ़ावा प्राप्त हुआ है. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक येथे देशमुख माळा शाळेनजीक वास्तव्यास असलेले दिनकर देशमुख यांच्या शेतात नुकताच एक मृत मोर आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली असून चर्चेला उधाण आले. नेमका या मोराचा मृत्यू हा बर्ड फ्ल्यू की अन्य दुसऱ्या कारणाने झाला आहे याचा शोध संबंधित अधिकारी घेत आहेत. स्थानिक नागरिकांनी वनविभागाला तातडीने मोर मृत झाला असल्याची माहिती दिली व वन खात्याने लागलीच दखल घेत पंचनामा करून हा मृत मोर पुढील तपासणीसाठी पुण्याला पाठवला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज श्रीगोंदा तालुक्याच्या दौऱ्यावर असून पालिकेच्या विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती नगराध्यक्षा शुभांगी पोटे यांनी दिली आहे. तसेच कुकडी प्रकल्पातील डिंबे आणि माणिकखोड बोगदा बाबत ते काय बोलतात याकडे कर्जत श्रीगोंदा पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. मात्र या बोगद्याचे काम मार्गी लागावे अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये छोटासा ब्रेक घेतोय, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा News24 सह्याद्री. रोकठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News24 सह्याद्री. ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत. वळूयात पुढच्या बातम्यांकडे. कोरोना महामारीचा शेवटचा प्रवास आता सुरू झाला आहे. कोविड लसीकरण मोहीम हे यातील एक मोठे पाऊल आहे. या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील सर्वात मोठे लसीकरण प्रवरा आरोग्य अभिमत विद्यापीठात सुरू झाल्याची माहिती विद्यापीठाचे कुलपती डॉ राजेंद्र विखे पाटील यांनी दिली आहे. प्रवरा मेडिकल ट्रस्ट, प्रवरा आरोग्य अभिमत विद्यापीठ व महाराष्ट्र शासनाचा आरोग्य विभाग यांच्या वतीने कोविड योद्ध्यांसाठी आयोजित लसीकरण मोहिमेस डॉ राजेंद्र विखे पाटील यांच्या उपस्थितीत प्रारंभ झाला. यावेळी ते बोलत होते. जिल्ह्याच्या ग्रामीण भागाची कामधेनू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक सुरू आहे. ही बँक काही राजकीय धुडगूस घालण्याची जागा नाही असे सांगत ज्येष्ठ नेते माजी खासदार यशवंतराव गडाख यांनी संबंधितांचे कान टोचले आहेत. जिल्हा बँक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. अकोले तालुक्यातील अनुसूचित क्षेत्रातील 100 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण काल पंचायत समिती सभागृहात संगमनेर येथील उपविभागीय अधिकारी डॉ शशिकांत मंगरुळे यांच्या उपस्थितीत काढण्यात आले. यावेळी अनुसूचित क्षेत्रातील सरपंच पद अनुसूचित व्यक्तीसाठीच राखीव ठेवण्यात आलंय.
श्रीगोंदा तालुक्यातील बांगर्डे या ठिकाणी ग्रामपंचायत निवडणुकीत आमच्या पॅनलला मतदान न करता विरोधी पक्षाच्या पॅनलला मतदान केले म्हणून घरात घुसून महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात दोघांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील मागील 5 वर्षांपासून रस्ते विकासाचा अनुशेष खूप मोठा असून या रस्त्यांच्या मजबूतीकरणासाठी निधी मिळावा यासाठी पाठपुरावा सुरू होता. त्या पाठपुराव्यामुळे टाकळी ते रवंदे या 2.5 किलोमीटर रस्त्याच्या रुंदीकरणासाठी व मजबूतीकरणासाठी नाबार्डकडून 2,50,53,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत रहा News24 सह्याद्री. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक होते मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News24 सह्याद्री.